हेलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक। सो फ्रेंड्स, MHT-CET 2021 स्टुडंट्ससाठी खूप इम्पॉर्टंट अशी अपडेट आलेली आहे। तर बघा की उदय सामंत सर यांनी ऑफिशियली सांगितलेलं होतं की तुमची एग्जाम जी आहे ती 4 सप्टेंबरपासून इथं स्टार्ट होणार आहे। पण विद्यार्थी मित्रांनो, त्याचबद्दल एक इम्पॉर्टंट अशी रिलेटेड अपडेट आलेली आहे तुमच्या ॲडमिट कार्डबद्दल। विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की 15 जुलैला रजिस्ट्रेशनची डेट होती, लास्ट डेट होती। विद्यार्थी मित्रांनो, बघा की तुम्हाला आता ॲडमिट कार्डबद्दल इथं डेट आलेली आहे की बघा की MHT-CET 2021साठी जे ॲडमिट कार्ड आहे ते लवकरच इथं जाहीर होणार आहे। तर ही न्यूज आता आलेली आहे, तुम्ही बघू शकता। तर विद्यार्थी मित्रांनो, MHT-CET ॲडमिट कार्ड 2021 रिलीज डेट। द वेबसाईट टू डाउनलोड MHT-CET 2021 ॲडमिट कार्ड इज MHT-CET2021.mahacet.org। ही ऑफिशियल लिंक असेल तुम्हाला ॲडमिट कार्ड तुमची डाउनलोड करायची। पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, बघा तुमची ॲडमिट कार्ड डेट येणारच आहे। पण विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे एक्झाम डेट आहे उदय सामंत सर यांनी टेंटेटिव्ह सांगितलेली आहे, म्हणजेच की सिच्युएशननुसार इथं तुमचे एक्झामशी रिलेटेड इथं डिसिजन होणार आहेत। पण विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट आलेली आहे तुमच्या ॲडमिट कार्डबद्दल, म्हणजे शक्यता हीच आहे की 4 सप्टेंबरपासून आता तुमची एक्झाम इथं होणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाच्या तयारीला नक्की लागा, कारण की तुमची एक्झाम जी आहे आता 4 सप्टेंबरपासून होण्याचे खूप चान्सेस इथं वाढलेले आहेत। आणि तुमचे ॲडमिट कार्डसुद्धा इथं लवकरच येणार आहे। डाउनलोड कसे करायचे, कशाप्रकारे तुम्हाला इथं सर्व प्रोसेस करायची मी तुम्हाला सांगणार आहे। आणि पुढची ॲडमिशन प्रोसेस असो, काउन्सिलिंग असो, सर्व काहीमध्ये मी तुम्हाला हेल्प करणार आहे। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा। थँक्यू।